इयत्ता 5वी परिसर अभ्यास भाग 1 याच्यामधला आपला लेसन नंबर 3 जे धड्याचा क्रमांक आहे 3 पृथ्वी आणि जीवसृष्टी. तर ह्याच्यामध्ये आपल्याला काय पाहायचे तर पृथ्वीचं आवरण. तुम्हाला चौथीमध्ये काही झालेले वातावरण म्हणजे काय, जलावरण म्हणजे काय किंवा शिलावरण म्हणजे काय हे थोडक्यामध्ये तुम्हाला चौथीमध्ये सांगितले. तर शिलावरण म्हणजे काय तर जमिनीच्या खाली असणारा भाग, त्याला आपण शिलावरण म्हणतो. जलावरण म्हणजे काय, जमिनीवर जो पाण्याचा भाग असतो, पाणी आहे त्याला आपण जलावरण म्हणलेलं आहे. नंतर वातावरण हा 3रा भाग आहे. तर इथे एक फिगर दिली तुम्हाला पृथ्वीचे आवरण. पहा, तुम्ही पाहू शकता पुस्तकामध्ये. तर खालच्या बाजूला शिलावरण दाखवले, इथे जलावरण दाखवले आणि नंतर वरच्या बाजूला वातावरण दाखवले. तर जलावरण आणि वातावरण ह्या दोघांचे मिळून काय आहे जीवावरण म्हणतात. म्हणजे पाणी आणि आकाश ह्या दोघांमध्ये जे जीव वाढतात त्याच्यामुळे तिथं काय झालेलं आहे एक प्रकारचं वातावरण निर्माण झालं आणि हे वातावरण सजीवासाठी आवश्यक असतं म्हणून त्याला नाव दिलेले जीवावरण. आता ह्याचा अभ्यास आपल्याला ह्या धड्यामध्ये कसा काय काय करायचं आहे, शिलावरण आणि जलावरण किती टक्के आहे, कुठं असतं हे आता आपण इथं पाहायचं आहे. त्याच्या आधी मला सांगा तुम्हाला पाणी कुठून मिळतं किंवा तुमचं घर कोणत्या आधारावर बांधलेलं आहे. 3रा प्रश्न तुम्हाला आहे इथं श्वासोच्छ्वास करण्यासाठी तुम्हाला कशाची गरज असते, ही गरज तुम्ही कशी भागवता, किंवा पृथ्वीला प्रकाश आणि उष्णता कोणापासून मिळते. ह्या सगळ्यांची उत्तरं आपल्याला आता शोधायची. हे सगळे प्रश्नांची उत्तरं आपण पाहू थोडक्यामध्ये. तर आता पृथ्वीच्या पृष्ठभागावरती काही भागात जमीन तर काही भागात पाणी दिसते. तर पृथ्वीभोवती हवेचे आवरण असते. जमिनीवर, पाण्यात आणि हवेत सजीवांचे अस्तित्व असतं. म्हणजे जमिनीवर आणि पाण्यावर काय असतात, सजीव राहतात. अस्तित्व असतं म्हणजे तिथं ते राहतात. पृथ्वीवरील अनेक नैसर्गिक घडामोडींना सूर्य कारणीभूत असतो. म्हणजे सूर्यामुळं काय होतो, प्रकाश मिळतो किंवा आपल्याला अन्न मिळतो किंवा पृथ्वीवरचं वातावरण बनलेलं आहे. हे कशामुळं बनलेलं आहे तर सूर्यामुळं. पृथ्वीवरील जमीन, हवा, पाणी आणि सजीव हे काय आहेत, शिलावरण, जलावरण, वातावरण आणि जीवावरण यांचे काय आहेत ते प्रतिनिधित्व करतात. ही सगळी जी घटक आहेत ती ह्या जीवावरणाच्या ह्याचे काय करतात, हे प्रतिनिधित्व करतात. तर जीवावरण हे तर तिन्ही आवरणात दिसून येतं. आता सगळीकडे जीव दिसतात तुम्हाला. पहा, पाण्यामध्ये जीव आढळतात, जमिनीवरती आढळतात आणि आकाशातही आढळतात. म्हणजे जीवावरण हे कुठं आढळतं, तिन्ही आवरणात आपल्याला इथं दिसून येतं. पहा, फिगरमध्ये दाखवलेले पाण्यामध्ये मासे असतात, जमिनीवरती वेगवेगळे प्राणी आढळतात किंवा आकाशामध्ये वातावरणामध्ये तुम्हाला वेगवेगळे पक्षी पाहायला मिळतात. म्हणून ह्या तिन्ही ठिकाणी कसं आहे, जीवावरण आहे. आता त्यानंतर आपल्याला पाहायचं आहे शिलावरण आणि जलावरण. तर आता पृथ्वीचं इथे एक फिगर आहे पहा तुम्हाला आता दाखवलेली. तिथं पहा तुम्ही, पृथ्वीचे बाहेरील कवच कसं आहे, कठीण आहे म्हणजे टणक आहे. ते कशापासून बनलेले तर ते माती आणि खडकाचं बनलेलं आहे. आपण डोंगराळ भागातून प्रवास करताना जमिनीचे किंवा खड्ड्याचे थर पाहतो. ज्यावेळेस आपण जातो डोंगराळ भागात त्यावेळेस तिथली जमीन पहा, तर तिथलं काय होतात, जमीन वेगवेगळी दिसते. खडकाचे वेगवेगळे थर पाहायला मिळतात, जमीन वेगवेगळी दिसते. कुठं जमिनीचा मोठा गवताळ विस्तार दिसतो तर कुठे ओसाड जमिनीवर वाळूच वाळू असते, कुठे जमीन पिकांनी तर कुठे झाडांनी झाकलेली असते. तर काही ठिकाणी झाडांच्या मुळांनी भरलेल्या मातीचे खोलवरचे थर दिसतात. तर काही ठिकाणी काय होतं, झाडांच्या मुळांनी दुभंगलेले मोठे मोठे खडक दिसतात. काही ठिकाणी पर्वताचे उतार असतात. तर काही खडकांचे उंचच्या उंच सुळके दिसतात. म्हणजे त्याचे काय म्हणतो आपण, त्याला कडा म्हणतो. तर पृथ्वीवरील हा जमिनीचा थर म्हणजेच काय आहे, हा शिलावरणाचा भाग आहे. पृथ्वीचा बराचसा भाग पाण्याने झाकलेला आहे. आपल्या पृथ्वीवरती जवळजवळ 71% पाणी आहे आणि 29% ही काय आहे, जमीन आहे. तर पृथ्वीवरचा बराचसा भाग कसा आहे, पाण्याने झाकलेला आहे. या पाण्याखालील शिलावरण असते. पृथ्वीचे बाहेरील कवच ह्या त्याखालील थराचा काही भाग मिळून काय झालेला आहे, शिलावरण बनलेलं आहे. तर पाण्याच्या खाली तुम्ही खडक पाहता,
पहा तुम्ही एखादं नदी बिदी पाहिली असेल ना, नदीच्या बुडाला काय असतं तिथं खडकाचा थर असतो, म्हणजे पाण्यावरतीही काही ठिकाणी काय आहे, शिलावरण आहे, हे तुमच्या लक्षात येतं. आता पुढे पाहायचं आहे, पृथ्वीच्या पृष्ठभागाचा सुमारे 1/3, मी आत्ताच सांगितले 71% भाग कसा आहे, पाण्याने व्यापलेला आहे. 1/3, 1/3 म्हणजे 1/3 भाग हा जमिनीचा आहे. तर जमिनीच्या सलग व मोठ्या भागास आपण काय म्हणतो, खंड म्हणतो. आता खंड म्हणजे काय, तर जमिनीचा सलग म्हणजे कुठेही पाण्याचा भाग नाही असा सलग आणि मोठा जो भाग आहे त्याला काय म्हणायचं, खंड म्हणायचं. पृथ्वीवरील सर्व जमीन सलग नाही. तुम्ही आत्ताच पाहिलं, कुठं डोंगर आहे तर कुठं पाणी आहे, तर कुठं उंच टेकडे आहे, कुठं खिंड आहे, कुठं दरी आहे, अशी वेगवेगळी भाग आपल्याला ह्या जमिनीवर दिसतात. म्हणून जमीन कशी आहे, सलग नाही आहे, ती कशी आहे, चढउतारामध्ये आहे. ती 7 खंडामध्ये विभागली असून ते आशिया, युरोप, आफ्रिका, उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, अंटार्क्टिका आणि ऑस्ट्रेलिया या नावाने ओळखली जाते. तर आता आपल्या ह्या पृथ्वीवरची जमीन सलग नाही, तर ही कशी झाली आहे, 7 खंडामध्ये विभागली आहे. तर हे 7 खंड कोणते आहेत, तर आशिया, युरोप, आफ्रिका, उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, अंटार्क्टिका, ऑस्ट्रेलिया, ही ती 7 खंड आहे. तर आशिया हा सर्वात मोठा खंड आहे, तर ऑस्ट्रेलिया हा सर्वात लहान खंड आहे. आता खंड म्हणजे काय, तुम्हाला मग सांगितलंय मी वरती, जमिनीचा सलग आणि मोठा भाग म्हणजेच तो खंड. आता पहा, आशिया हा काय आहे, सर्वात मोठा खंड आहे, तर लहान कोणता आहे, ऑस्ट्रेलिया. तर आता पुढं पाहायचं आहे आपल्याला, जमीन सगळीकडे सपाट किंवा सारख्या उंचीची नसते. सारखी असते का, तर नाही. तिच्या उंच सखलपणामुळे काय झालेलं आहे, जमिनीला एक विशिष्ट आकार प्राप्त झालेला आहे. हा जो विशिष्ट प्रकारचा आकार प्राप्त झालेला आहे, त्या आकारांना आपण काय म्हणतो, भूरूपे म्हणतो. म्हणजे उंच सखलपणामुळे जमिनीला विशिष्ट आकार प्राप्त झालेला आहे, त्या प्राप्त झालेल्या आकाराला आपण काय म्हणायचं, भूरूपे म्हणायचं. तर आता मैदान, डोंगर, टेकडी ही काय आहेत, ही सगळी भूरूपाची उदाहरणे आहेत. इथं तुम्हाला चित्रामध्ये दाखवले वरती विविध भूरूपे तुम्ही पाहू शकता, त्याचं निरीक्षण करा म्हणजे लक्षात येईल. कुठं मैदान दाखवले, कुठं नदी दाखवली, कुठे दरी दाखवली, तर कुठं समुद्राचा किनारा दाखवला, मध्ये समुद्राच्या मध्ये छोटे छोटे बेट दाखवलेत. हा काय आहे, सगळे हे भूरूपे आहेत, म्हणजे जमिनीचीच एक प्रकारची रूपे आहेत. नंतर आता पुढे पाहायचं आहे आपल्याला, पृथ्वीच्या पृष्ठभागाचा सुमारे 2/3 भाग हा पाण्याने व्यापलेला आहे. आता पृथ्वीचा 2/3 भाग कसा आहे, पाण्याने व्यापलेला आहे. यापैकी बहुतांश पाणी हे कुठं आहे, महासागरामध्ये सामावलेलं आहे. तर महासागरामधलं पाणी कसं असतं, सागराचं पाणी खारं असतं. मग हे कोणकोणते सागर आहेत आपल्या ह्याच्यामध्ये खंडात पहा, अटलांटिका, पॅसिफिक, अंटार्क्टिका, हिंदी व दक्षिण महासागर ही आपल्या 5 महासागर आहेत. ही आपल्या पृथ्वीवरती ही 5 महासागर मोठे मोठे आहेत. तर महासागर व जमीन यांच्या सीमा भागाला सागरतट किंवा किनारपट्टी म्हणतात. म्हणजे जमीन संपणं आणि समुद्र सुरू होणं, त्याच्यामध्ये जी पट्टी आहे त्या पट्टीला आपण काय म्हणतो, सागरतट म्हणतो. त्या सीमेला आपण सागरतट किंवा किनारपट्टी म्हणतो. आता ह्या किनारपट्टीवरती काय आहे, वेगवेगळ्या आकाराची जलरूपे तयार होतात. तिथं वेगवेगळ्या प्रकारचं पाण्याची आकार होतात. उदाहरणार्थ कसे, तर समुद्र, उपसागर किंवा समुद्रधुनी, आखात, खाडी ही ती काय आहेत, त्या पाण्याची जलरूपे आहेत. तर ही समुद्र सागराचाच भाग आहेत. ही जलरूपे म्हणजेच काय, एक प्रकारची ही महासागर आहेत, त्यांचाच तो एक प्रकारचं रूप आहे. मग ह्याला काय म्हणायचं, जलरूपे. एवढं लक्षात आलं तुमच्या. तर आता ह्यानंतर पुढं पाहायचं आहे आपल्याला, जमिनीवर वाहणारे पाणी. आता तुम्ही पाहिलं असेल, पृथ्वीवर जमिनीवरून वाहणारे लहान मोठे पाण्याचे प्रवाह असतात. तसं काही पाणी कसे असतात, खारं. यांचे पाणी खारे नसून गोडे असते. म्हणजे जमिनीवर जे पाणी वाहतं, समुद्र सोडून बरं का, जमिनीवर जे पाणी वाहतं ते कसं असतं, गोडं असतं. त्यांना आपण काय म्हणतो, ओहळ म्हणतो, ओढा म्हणतो, नदी, अशी वेगवेगळी नावे आहेत. आपण त्यांना काय म्हणतो, कशा वेगवेगळ्या नावाने त्यांना
ओळखतो. या जलरूपांपैकी ओहळ हा सर्वात लहान तर नदी हा सर्वात मोठा प्रकार आहे. ह्या जलरूपाचा ओहळ म्हणलं की सर्वात लहान आणि नदी म्हणलं की सर्वात मोठी. हे काय आहे, ह्या जलरूपाची काय आहे, एक वेगळं रूप आहे. म्हणजे सगळ्यात मोठं काय असेल वाहणारं, तर प्रवाह असला तर त्याला आपण नदी म्हणायचं आणि छोटंसं जर वाहणारं असेल तर त्याला ओहळ म्हणायचं. आता हे ओहळ ओढे जोडून उपनद्या नद्या बनतात. आता हे अनेक प्रकारचे आपण चौथीमध्ये पाहिलेले अनेक ओहळ किंवा ओढे हे एकमेकाला जाऊन मिळतात. ते काय होतात, त्यांच्या उपनद्या तयार होतात. ह्या नद्या कुठं जाऊन मिळतात, मोठ्या नदीला जाऊन मिळतात. मग एखाद्या जागी नदीचे पाणी नैसर्गिकरित्या उंचावरून खाली पडते तर तिथं काय होतं तयार, तिथं धबधबा तयार होतो. मग नद्या शेवटी ह्या कुठं जाऊन मिळतात, पुन्हा सागराला जाऊन मिळतात. ह्या वाहत वाहत पुन्हा नद्या कुठे जातात, सागराला जाऊन मिळतात. एवढं लक्षात आलं. हे जमिनीवर वाहणारं पाणी कोणकोणतं आहे तर तुम्हाला कोणत्या रूपात आढळतं, ओहळ, ओढा, नदी. ही काय आहेत, ही जमिनीवर वाहणाऱ्या पाण्याची जलरूपे आहेत. आता त्यानंतर पाहायचं आहे आपल्याला सरोवर. आता सरोवर म्हणजे काय, तर जमिनीच्या एखाद्या सखल भागात, सखल म्हणजे सपाट, नैसर्गिकरित्या पाणी साठून तयार झालेल्या मोठ्या जलाशयाला आपण काय म्हणतो, सरोवर म्हणतो. म्हणजे जमिनीच्या सखल भागामध्ये नैसर्गिकरित्या कोणी सोडलेलं पाणी नाही, ते नॅचरल नैसर्गिकरित्या पाणी तिथं साठून तयार झालेलं असतं. त्याला काय म्हणतो आपण, सरोवर म्हणतो. लहान जलाशयाला आपण तळे म्हणतो. जसं तळं तुम्ही पाहिलेलं आहे, तळं तर सगळीकडे तुम्हाला दिसते, गावागावाला तळं असतं. तसं त्या अनेक मोठं, त्याच्यापेक्षा या तळ्यापेक्षा मोठं काय असतं, सरोवर असतं. हे एवढं लक्षात आलं. त्यानंतर आता पुढं पाहायचं आहे हिमस्वरूपातील पाणी. हिम म्हणजे काय, तर बर्फ. आता बर्फाच्या स्वरूपात सुद्धा पाणी असतं. पाण्याच्या 3 अवस्था तुम्ही पाहिलेल्या आहेत. कोणत्या, वाफ, घन, द्रव आणि वायू, हे 3 प्रकारचं पाणी आहे. त्यातलं हे हिमस्वरूपातील पाणी आता म्हणजे बर्फाच्या रूपात आढळणारं पाणी. आता हे कुठं आढळतं, तर थंड प्रदेशात ढगातील पाण्याचे कण गोठून त्याचे हिमकण तयार होतात. म्हणजे बर्फाच्छादित प्रदेश आपण म्हणतो. तिथं काय होतं, ह्या जे पाणी, ढगातलं पाणी आहे, पाऊस ज्यावेळेस पडतो त्यावेळेस त्या पाण्याचं काय होतं, गोठण होतं. म्हणजे ते पाणी तिथं ज्यावेळेस आकाशातलं पावसाचं येतं त्यावेळेस ते गोठलं जातं आणि त्याचं हिमकणामध्ये म्हणजे बर्फामध्ये रूपांतर होतं. अशा प्रदेशामध्ये हिमवर्षाव होतो. म्हणजे तिथं पाऊस पडतो का, तर तिथं पाऊस कशाच्या रूपात पडतो, तिथं पाऊस पडतो पण हा हिम म्हणजे बर्फवृष्टी होते. एकावर एक हिमाचे थर जमिनीवर साचले की त्यांचा बर्फ बनतो. हे जे बारीक बारीक कण बर्फाचे पडतात ते एकमेकावर साचत जाऊन त्या जमिनीवरती एक प्रकारचा काय होतो, थर जमा होतो. त्यांनाच आपण काय म्हणतो, बर्फ म्हणतो. असे बर्फाचे थरावर थर साचत गेले की त्यांचा आकार काय होतो, प्रचंड मोठा होतो. तर जमिनीच्या उतारावरून ते थर अतिशय मंद गतीने खाली सरकतात. त्यांची हिमनदी बनते. जसं पाण्याची आपण नदी पाहिली तसंच हे बर्फ काय होतो, शांत हळूहळू काय होतं, मंद गतीनं पुढं सरकतो आणि त्याच पाण्याची ती हिमनदी बनते. म्हणजे बर्फाचंच पाणी ते वाहत जातं आणि त्याची काय होते, नदी बनते. त्यानंतर समुद्रावर तरंगणारे बर्फाचे खूप मोठे तुकडे असतात, त्यांना आपण हिमनग म्हणतो. मग हेच काय होतात, सरकत ही नदी समुद्राकडे जाते. मग हे समुद्रावरती गेल्यानंतर त्या बर्फाचे काय होतात, मोठे मोठे तुकडे आपल्याला तरंगताना दिसतात. त्यांना आपण त्या तुकड्यांना काय म्हणायचं, हिमनग म्हणायचं. आता तुम्हाला ह्याच्यात लक्षात आलं हिमनग म्हणजे काय किंवा हिमकण म्हणजे काय, हिमवर्षाव म्हणजे काय, हे इथं तुम्हाला ह्या हिमस्वरूपातील पाण्यामध्ये मी तुम्हाला सांगितले. एवढं तुमच्या लक्षात आलं असेलच. त्यानंतर आता आपल्याला पाहायचं आहे भूजल. आता भूजल म्हणजे भू म्हणजे काय, जमीन, आणि जल म्हणजे काय, पाणी. तर जमिनीवरील या जलसाठ्यांच्या व्यतिरिक्त म्हणजे हे वरचे आपण काय पाहिलेत, नदी, नाले, ओढे, तलाव, समुद्र, सागर, ह्यांच्या व्यतिरिक्त जमिनीवर काय असतं, जलसाठ्यांच्या व्यतिरिक्त जमिनीखालीही खडकांच्या थरात खूप साठलेलं पाणी असतं. हे पाणी जे असतं त्याला आपण काय म्हणतो, भूजल म्हणतो. म्हणजे जमिनीच्या पोटात असणारं पाणी म्हणजेच काय,
भूजल. हे भूजल विहिरी किंवा आपण काय करतो, बोर ह्यांच्या रूपानं काय करतो, आपण वरती काढून घेतो. बोर पाडतो त्यावेळेस आपण हे पाणी काय करतो, बोर पाडतो, विहीर पाडतो, त्यावेळेस ते पाणी आपल्याला जमिनीच्या पोटातून आपण वरती काढतो. म्हणजे हे पाणी कुठलं झालं, तर हे पाणी आहे भूजल. तर आता हे भूजल म्हणजे ह्याच्या कोणकोणती उदाहरणं आहेत पहा. भूजल विहिरी, कूपनलिका यातून आपण काय करतो, उपसून हे आपण वापरलं जातं हे पाणी. तर अनेक सरोवरांना, विहिरींना जमिनीखालील झऱ्यामुळे हे काय होतं, पाणी मिळतं. म्हणजे ज्यावेळेस आपण बोर घेतो किंवा विहीर घेतो त्यावेळेस जमिनीमध्ये एक प्रकारचा खडक असतो, त्या खडकामध्ये झरे असतात आणि त्या झऱ्यामुळे हे पाणी आपल्याला वरती मिळतं. पृथ्वीचा पृष्ठभाग व्यापणारे पाणी आणि हिम, भूजल आणि वातावरणातील बाष्प या पाण्याच्या साठ्याला एकत्रितपणे पृथ्वीचे जलावरण म्हणतात. आता जलावरण म्हणजे काय तुमच्या लक्षात आलं का, तर ह्या पृथ्वीच्या पृष्ठभागावर जे व्यापलेलं पाणी आहे किंवा हिम आहे, भूजल आहे आणि ह्या वातावरणातील जे बाष्प आहे, या पाण्याच्या साठ्याला एकत्रितपणे आपण काय म्हणतो, तर पृथ्वीचे जलावरण म्हणतो. एवढं लक्षात आलं. तर आजच्या तासामध्ये आपण काय पाहिले, शिलावरण आणि जलावरण. एवढा पॉईंट तुमचा क्लिअर झाला आहे. तर यानंतरचा उरलेला भाग आपल्याला आता काय राहिलेला आहे, वातावरण. हा आपण पुढच्या पिरियडमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, ओके.